अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती होती, रोख रकमेची शिष्यवृत्ती, आणि त्यासाठी 34 विद्यार्थ्यांनी आपली नावनोंदणी केली. त्याचबरोबर गेल्या वर्षीपासून एक योजना आम्ही पुढे आणली, ती म्हणजे अखंड गोमंतकात समाजाचा विद्यार्थी-विद्यार्थिनी 10वीतील सर्वाधिक गुण जो घेतोय त्याला विशेष पुरस्कार देण्याची ही योजना आम्ही राबवली. यंदा त्यासाठी अशी विद्यार्थिनी आम्हाला वाशकोतीलच विद्यार्थिनी सापडली. कुमारी आर्या राजेंद्र सावंत हिनं केंद्रीय शालांत परीक्षेत 96% मार्क घेतलेला आहे. सो तिचा या ठिकाणी विशेष गौरव करणार आहोत. याचबरोबर आपल्या समाजाची सडा भागातील एक 9वी शिकणारी मुलगी जिनं गोव्याचं प्रतिनिधित्व देशाच्या तख्तावर जाऊन केलं, ते म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी अशा या एक्झिबिशन स्पर्धेत सरकारी शाळेत शिकून, सडा भागातील सरकारी शाळेत शिकून या मुलीनं दिल्लीपर्यंत धाव घेतली आणि चांगल्यापैकी तिथं आपलं प्रदर्शन सादर केलं. एक भूषणावह असं हे कार्य होतं तिचं, आणि त्या कार्याची दखल घेणं हे समाजाचं कर्तव्य म्हणून आम्ही मुरगाव विभागानं तिचा आज विशेष गौरव करणार आहोत. गौरव असे यश फट्टे आपण नाव ऐकलेलं आहे. दररोज वर्तमानपत्रात, सर्व वर्तमानपत्रात, टीव्हीवर त्यांना आपण पाहतोय. हल्लीच त्यांना आशियाई चषक स्क्वॉश स्पर्धेत सिल्वर मेडल, अंतिम सामन्यात ते कडवी झुंज देऊन पराभूत झाले, पण त्यांनी भारतासाठी जे सिल्वर मेडल मिळवले. त्यांचे वडील दिलीप फट्टे यांनी रोख 10,000 रुपये या सोहळ्यासाठी पुरस्कृत केलेले आहे. त्यांनी हे शिष्यवृत्ती आपले दिवंगत वडील कैलासवासी रघुवीर तातो फट्टे यांच्या स्मरणार्थी पुरस्कृत केलेले आहे. आणखी एक आपले दानशूर व्यक्तिमत्व मडगाव येथील राजाराम नाईक, जे गेल्या कित्येक वर्षापासून आम्हाला शिष्यवृत्ती पुरस्कृत करतायत, त्यांनी 7,000 रुपये शिष्यवृत्तीसाठी पुरस्कृत केलेले आहे. त्यांनी आपली आई द्रौपदी नाईक आणि भाऊ अभिलाष नाईक यांच्या स्मरणार्थी शिष्यवृत्ती दिलेली आहे. जेटी येथील यशवंत कुबल यांनी शिष्यवृत्ती 2,000 रुपये पुरस्कृत केलेले आहे. त्यांनी आपले वडील कैलासवासी नारायण सदाशिव कुबल आणि आई श्रीमती लक्ष्मी नारायण कुबल यांच्या स्मरणात ही शिष्यवृत्ती पुरस्कृत केलेली आहे. बाबुराव रेवणकर गेल्या कित्येक वर्षापासून शिष्यवृत्ती देत आहेत. त्यांचे दिवंगत वडील साबाजी उर्फ दादा रेवणकर आणि आई लक्ष्मी उर्फ ताई रेवणकर यांच्या स्मरणात ही शिष्यवृत्ती दिलेली आहे. प्राध्यापक सुनील शेठ, जो विद्यार्थी प्रथम श्रेणीत पास जाता त्याचो वाट सदांच मोकळी असता, आणि ही वाट त्याका पर्संटेजा माध्यमातून कळटा. आज आमचो समाज तुम्ही पळयशी जाल्यार खुबसो फाटी आसा. आज आमी आयकलें कितें ऑलमोस्ट 34 हे नंबर. आज आमचो समाज जो आसा पळय 2-2.5 लाख, आणि विद्यार्थी वर्ग पळयशी जाल्यार वार्षिक 200-250 भुरगीं पास आउट जाता, आणि आज आमी पळयशी जाल्यार 34 भुरगीं मुरगांव तालुक्यांत. तशेंच आमी गेल्या वर्षी आमची शिश्यवृत्ती आमी परवरी केल्ली, ऑलमोस्ट 91 भुरगीं. म्हणजे आज आमी खंय तरी फाटी आसा. समाजाक लागून आमी कितें करता हें आमकां आज आमचो समाज आमगे इतलो म्हणजे खंयच्या पद्दतीन खंयची वाटचाल करता तें तुमकां समजलें आसतलें. पण आमी खंय तरी समाजाक वावुरपाक जाय. भुरग्यांचो भविश्य हे फुडें करपाक पालकांचो सदांच वांटो आसपाक जाय. तेंचे संस्कार, तांकां शिस्त. तू कितें करता ना, आपल्याक धांवपाक जाय, आपल्याक धांवून कितें तरी जिखपाक जाय. ईट टेम्पलान ताका सांगलें, इफ यू आर डिटर्मिंड नथिंग कॅन स्टॉप यू. आणि ते धांवले, कॉलेजीन पयले येयले, त्याच्या नंतर त्याच्या देशान पयले येयले, आणि 1956 ह्या वर्सा ताणे 3 गोल्ड मेडल आपल्या देशा खातीर घेतली. हांव मागता की तुमी जे कितें करतले ते एक डिटर्मिनेशनात करा. सक्सेस वील फॉलो यू. आणि कितेंय करतलो जाल्यार डेडिकेशन जाय. आज ही जर संस्था
आज हो येदो व्हडलो प्रोग्राम आमचो आमी समाज म्हणटा. म्हाका दिसता हांव तेच अध्यक्षा कडेन उलयतालो जेन्ना आमी आज पयले फावट भायर मेळ्ळे की फोंड्या तालुक्यान आमचो समाजात चड लोक आसतलो, पूण हे सगळे काम, सामाजिक काम जी संस्था गोमंतक क्षत्रिय मराठा गोमंतक कार्वी समाज करता जाल्यार चड अशें म्हटलां की एज्युकेशन इज नॉट लर्निंग ऑफ फॅक्ट्स बट इट इज ट्रेनिंग ऑफ माइंड्स टू थिंक. शिक्षण घेऊन डिग्री घेतली म्हणून जायना. डिग्री फक्त वंडीचेर आसतली, पूण त्या शिक्षणाचे ऍप्लिकेशन करून वापर करून घेवपाक जाय. आणि हांव सायन्स अँड टेक्नॉलॉजी न्यू दिल्ली हांगा जे आज इनाम फावो जाला तेजस्विनी कोळंबकर, तशेंच CBSE परीक्षेत जे आर्या सावंत हाका इनाम फावो जाला तांकांय काळजांतल्यान परबी. आणि तुमी तुमच्या शिक्षणाचो ह्या टेक्नॉलॉजीन वा प्रॅक्टिकल ऍप्लिकेशनान उपयोग करून फुडें आमच्या समाजाचो, गोंयचो आणि देशाचें नांव तुमी वयर हाडटले अशी म्हाका खात्री आसा.